गृहिणी टी व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण पौष्टिक उतापा. त्यासाठी काय काय लागते हे पाहूयात. चला. 1 कप रवा, 1 कप बेसन, 1 कप ज्वारीचं पीठ, जिरी, हळद चवीनुसार घालून मिक्स करून घ्या. चवीनुसार मीठ घाला. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची घालून मिक्स करा. गृहिणी टी व्हीवरती तुम्हाला मेकअप, हेअरस्टाईल, होम डेकोर, होममेड ज्वेलरी किंवा आपल्या रोजच्या जीवनातल्या काही गोष्टी ज्या आपण जुगाड करून करतो असे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता 1 कप पाणी घातले मी अगोदर आणि मिक्स करून घेतले. लागलं तर वरून थोडंसं पाणी घाला. असा डोसा तुम्ही नक्कीच करून पहा. तुमच्या मुलांना खूप आवडेल. तुम्ही टिफिनला, नाश्त्याला किंवा तुम्ही स्वतःसाठीही खाऊ शकता. हे पौष्टिक आहे. यामध्ये 3 प्रकारचे पीठ आपण वापरलेलं आहे. रवा, बेसन आणि ज्वारीचं पीठ. आता वरून परत मी थोडंसं पाणी घातलं आहे, अर्धा कप, आणि मिक्स करून घेते. चांगलं मिक्स केल्यानंतर याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. हे पीठ मी 10 मिनिटं भिजवून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला रोजचा जो चपातीचा तवा आहे त्यावरच करते मी नेहमी. चपात्या केल्यानंतर तवा थोडासा तेलकट असतो आणि त्यामुळे मग व्यवस्थित निघतं. हे त्याला डोशाचा तवा असावाच असं काही नाही. तवा चांगला तापला तर यावरती तेल घालून घ्या. उलटल्याने तेल सगळीकडे पसरवून घ्यायचंय. पूर्ण तव्याला लागल असं. तेल पसरवून झाल्यानंतर उत्तप्याचं केलेलं मिश्रण छोट्या चमच्याने सगळीकडे व्यवस्थित गोल असं पसरवून घ्यायचंय. पातळ, जितकं शक्य होईल तितकं पातळ करण्याचा प्रयत्न करायचा. व्यवस्थित घालून झाल्यानंतर कढईने पुन्हा 1 चमचा तेलाचा सोडायचा आहे आणि मग त्यावरती एक झाकण ठेवायचं. 5 मिनिटं वाफवून द्यायची. वाफवून दिल्यानंतर बघू शकता तुम्ही वरच्या साईडने किती व्यवस्थित वाफवून झालेले आहे. आता हे उलटं करून चांगलं भाजून घ्यायचे दोन्ही साईडने. यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा सोडा विनो घातला नाही तरी सुद्धा पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी जाळी सुटलेली आहे. पलटी केल्यानंतर मागच्या साईडने तुम्ही बटर, तूप लावू शकता. मी घरगुती केलेलं बटर लावलेलं आहे. बटर लावल्यानंतर हे परत पलटी करून व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने आणि मग एका डिशमध्ये काढून त्याला सॉस किंवा तुमच्याकडे जी काही चटणी असेल ती लावून त्याचा रोल करून आपण टिफिनला किंवा नाश्त्याला देऊ शकतो. पौष्टिक उत्तप्याची रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक, मैत्रिणींसोबत शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, मैत्रिणींसोबत शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ
शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच रेसिपी पाहण्यासाठी गृहिणी TV ला सबस्क्राईब करा.